हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 18वा आणि शेवटचा अध्याय करतोय. मोठा असल्यामुळे तो 2 भागात आपण शिकणार आहोत. बघता बघता बघा आपले आता गीतेचे सगळे अध्याय झाले. तर ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही गीता ऐकताय, ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला गीता सांगते, या श्री राधा गोविंदांना आपण जिकडे आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया. त्यांच्या आशीर्वादामुळेच आपण इतकी गीता शांतपणे 1 तास बसून ऐकू शकतो. कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात गीता लिहून ठेवली, त्यांनी लिहून ठेवली नसती तर आपण हा उपक्रम चालवू शकलो नसतो. म्हणून श्रील प्रभुपादांचे आशीर्वाद घेऊया, त्यांना दंडवत प्रणाम करूया आणि मग अध्याय चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केलेल्या आहेत आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलंय, त्या दोघांनाही मनापासून प्रणाम, धन्यवाद आणि साष्टांग नमस्कार. त्याचप्रमाणे कुमुद माताजी, पल्लवी माताजी, इतर कीर्तन करायला येणाऱ्या मुली, बायका आणि आमची टेक्निकल टीम, त्यांचा आधार नसता तर मी हा वर्ग घेऊ शकले नसते. म्हणून त्यांना सुद्धा अगदी हृदयातून धन्यवाद आणि प्रणाम. आता आपण 18वा अध्याय शिकणार आहोत, मोक्ष संन्यास योग. पण त्या अगोदर आपण बघूया की आपण काल काय काय शिकलो. काल आपण मला कोण सांगणार आहे, काल 17व्या अध्यायाचं नाव काय येते? हात वर करू शकता. कोण सांगणार आहे? तुम्हाला अनम्यूट करायला येतंय. 17व्या अध्यायाचं नाव काय आहे? निर्मला माताजी बोला. शारदात्रय विभय योग. श्रद्धात्रय, 3 प्रकारच्या श्रद्धा, ज्या आपल्या गुणांमुळे आपण जे काय अन्न खातो, जे काय यज्ञ करतो, तप करतो, दान करतो, आपली जी श्रद्धा असते ती 3 प्रकाराची असते. तर अर्जुनाचा प्रश्न होता की माणसाला श्रद्धा आहे पण तो शास्त्रविधी न पाळता आपल्या मनाला पटेल तशी उपासना करतो. मग अशा माणसाला कुठलं फळ मिळतं? मग ते सांगत असताना कृष्ण सांगतो की असं का होतं, तो आपल्या मनाप्रमाणे उपासना का करतो? कारण तो काही गुणांमध्ये असतो. सत्वगुणात असतो, रजोगुणात असतो आणि तमोगुणात असतो. तर यामुळे श्रद्धा 3 प्रकाराची असते. आपण बघितलं, जे सात्विक असतात ते देवदेवतांची पूजा करतात, जे तामसिक असतात ते भूत प्रेतांची करतात आणि जे रजोगुणी आहेत ते यक्ष राक्षसांची पूजा करतात. आता पुढे कृष्णाने सांगितलंय की ते जे अन्न खातात ते सुद्धा 3 प्रकाराचं असतं, ते यज्ञ करतात तेही 3 प्रकाराचं असतं, तप आणि दान हे सुद्धा 3 प्रकाराचं असतं. हे सर्व गुणांमुळे असतं. आणि मग शेवटी मी तुम्हाला म्हटलं ओम तत्सत, आपण याचा अर्थ सांगितला आणि ओम तत्सत म्हणून आपण दान, तप, यज्ञ हे केलं पाहिजे. म्हणजे जर काही कमतरता असेल तर जेव्हा आपण हे दान कृष्णाची आठवण करून देतो किंवा तप करताना सुद्धा कृष्णाची आठवण करतो तेव्हा कृष्ण आपल्याला मदत करतो. पण जेव्हा आपण दान, तप, यज्ञ करतो तेव्हा आपण कर्तव्य म्हणून ते केलं पाहिजे आणि फळाची अपेक्षा न ठेवता आपण केलं पाहिजे. मग आता हा 17वा अध्याय झाला आणि आता 18वा अध्याय.
18व्या अध्यायामध्ये काय काय सांगितलेलं आहे आपण ऐकूया. आवाज येतोय का कोणाचा तरी? कुमुद माताजी, तुमच्या बॅकग्राऊंड मध्ये आवाज आहे का? हो माताजी. हा बोला माताजी. नाही नाही, जर कोणाचा आवाज आला बॅकग्राऊंड मध्ये तर म्यूट करा. ओके. तर आता आपण 18व्या अध्यायामध्ये काय शिकणार आहोत? परत 18वा अध्याय अर्जुनाच्या प्रश्नांनी चालू झालाय. अर्जुनाला कर्मसन्यास आणि कर्मयोग याबद्दल आणि माहिती हवी आहे, म्हणून तो परत कृष्णाला प्रश्न विचारतो. मग आता जरा विस्ताराने कृष्ण उत्तर देतो की जेव्हा आपण कुठलंही कर्म करतो तर ते कर्म सिद्धीस घेऊन जाण्यासाठी 5 घटक लागतात. आपल्याला काय वाटतं, करता मी कर्म केलं, पण आज तुम्हाला आजच्या अध्यायावरून समजेल की आपण 5 घटक, एक घटक आपणही आहोत करता, पण खरं म्हटलं तर आपल्या हातात काही नाहीये. मग 3 गुण सर्व काही नियंत्रित करतात. म्हणजे जो कर्ता आहे तो जेव्हा कर्म करतो तेव्हा त्याची बुद्धी सुद्धा त्या 3 गुणांनी कुठल्या तरी एका गुणात असल्यामुळे ती बुद्धी सुद्धा तिचा जो निर्णय असतो, तिची बुद्धीची जी विचारसरणी असते ती वेगळी असते. कर्ता असतो तो जेव्हा कर्म करतो तेव्हा तो त्याचा निश्चय कसा असतो, त्या निश्चयावर सुद्धा बरंचसं अवलंबून असतं. तर त्याचा निश्चय सुद्धा रजोगुणी, तमोगुणी, सत्वगुणी असू शकतो. तर अशा बऱ्याच गोष्टी कृष्णाने सांगितलेल्या आहेत. मग त्याच्यानंतर वर्णाश्रमाद्वारे शुद्धीकरण, आणि मग बाकीचं आपण उद्या घेऊया. हरे कृष्णा. कुमुद माताजी. हरे कृष्णा. संन्यासस्य महाबाहो तत्त्वम् इच्छामि वेदितुम् त्यागस्य च ऋषिकेशः पृथक् केशेन शोधना. हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, हे महाबाहो ऋषिकेश, हे केशनी शोधन, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. हरे कृष्णा. तर आता खरं म्हटलं तर 17 अध्याय झाल्यानंतर गीता संपलेली आहे. पण आता 18वा अध्याय मी तुम्हाला सांगितलेलं आठवतं का की दुसरा अध्याय हा गीतेचा सार आहे. सगळं थोडं थोडं सांगितलंय. ध्यान योग, कर्मयोग, भक्ती योग सगळं थोडं थोडं सांगितलेलं आहे. पण आता हा जो 18वा अध्याय आहे यात हा सुद्धा गीतेचा सार म्हटलाय. तर याच्यामध्ये कृष्णाने उपदेशांचा सार दिलेला आहे, महत्वाचे उपदेश दिलेले. तर आता इकडे अर्जुनाचा प्रथम प्रश्न आहे की मला त्याग आणि संन्यास यांचा विस्ताराने मला तू सांग, मला त्याग आणि संन्यासाबद्दल ऐकायचंय. पण जेव्हा आता अर्जुन प्रश्न विचारतो तेव्हा अर्जुन प्रश्न विचारताना कृष्णाला 2 शब्दांनी हाक मारतो, ऋषिकेश आणि केशी निसूदन. म्हणजे काय, आता अर्जुनाच्या मनामध्ये शंका आहे की काय चांगलंय, त्याग आणि कर्मसन्यास. त्याला समजलेलं नाहीये आणि त्याला जास्त माहिती हवी आहे. तर आता हे प्रश्न विचारताना अर्जुनाची इच्छा आहे की शंका जेव्हा माझ्या मनामध्ये येतात तेव्हा या शंका म्हणजे एक असुर आहे आणि या असुरांना जर मी मारलं नाही तर मला भक्ती करता नाही येणार, मला कृष्ण प्राप्ती होऊ शकणार नाही.
मग आता या शंकांचं निरसन करून मला जोमाने युद्ध करायचंय आणि तेही कृष्णाच्या आनंदासाठी. आता युद्ध करत असताना माझ्या मनामध्ये कुठलीही शंका, थोडी सुद्धा शंका, थोडा सुद्धा संशय नकोय की मी करतोय हे बरोबर आहे की चूक आहे. मग आता वृंदावनात कृष्ण असताना केशी नावाचा एक असुर होता. त्यांनी अश्वरूप धारण केलं होतं आणि तो कंसाने पाठवला होता कृष्णाचा वध करण्यासाठी. आणि कृष्णाने त्या केशीला मारलं. आता अर्जुन म्हणतोय ज्याप्रमाणे तू केशी असुराला मारलंस त्याचप्रमाणे माझ्या मनात असलेल्या ज्या शंका आहेत त्यांनी असुरांचं रूप धारण केलेलं आहे. आता हे केशीनिसूदन तू माझ्या शंकांना मारून टाक म्हणून त्यांनी हा शब्द म्हटलेला आहे. आणि मग एक शब्द वापरलेला आहे ऋषिकेश. तर ऋषिकेश म्हणजे काय? ऋषिक म्हणजे इंद्रिये आणि ईश म्हणजे स्वामी. तर जो इंद्रियांचा स्वामी आहे तो ऋषिकेश आहे. मग त्यांनी इंद्रियांच्या स्वामी अशा नावाने कृष्णाला का हाक मारली आहे? कारण आता इतके अध्याय झाले. कृष्णाने अर्जुनाला सांगितलंय की तुझं मन शांत असलं पाहिजे, तू फळाची इच्छा नको ठेवूस, स्थिताधीर मुनीसारखा राहिला पाहिजेस आणि कर्तव्य जे तुझं आहे ते तू केलं पाहिजेस. कर्तव्य जे काय तू करणार आहेस माझ्या आनंदासाठी केलं पाहिजे. आता इतक्या सगळ्या इन्स्ट्रक्शन झाल्यावर अर्जुन म्हणतोय की माझी जी इंद्रिय आहे या इंद्रियांचं तूच नियंत्रण कर, मगच मी उत्तम तऱ्हेने युद्ध करू शकेन. म्हणून त्यांनी हे दोन नावांनी संबोधलेलं आहे. आता आपण पुढे बघूया. आता त्याग. इकडे अर्जुन म्हणतोय मला त्याग आणि संन्यास याबद्दल अनेक माहिती हवी आहे. तर त्याग म्हणजे काय? जेव्हा आपण कुठलंही कर्म करतो आणि त्याच्या फळाचा त्याग करतो त्या कृतीला त्याग म्हटलंय. आणि जेव्हा आपण कुठलंही कर्म करत नाही, कुठलं कर्म भौतिक इच्छांवर आधारित कुठलंही कर्म करत नाही त्याला संन्यास म्हणतात. आणि हे जे आपल्याला मानव शरीर दिलेलं आहे याच्यामध्ये आपल्याला मोठी जबाबदारी आहे. आपल्याला या दोन्ही पैकी त्याग किंवा संन्यास एक काहीतरी स्वीकारलं पाहिजे. असं म्हणता येत नाही मी त्यागही करणार नाही आणि मी संन्यासी घेणार नाही. तर आता मी तुम्हाला 5व्या अध्यायामध्ये सांगितलं होतं की कर्म संन्यासी आणि कर्मयोगी. तर आणि त्या अध्यायात कृष्णाने सांगितलं होतं की कर्मयोगी, अर्जुनाचा प्रश्न होता कर्म संन्यासी श्रेष्ठ आहे की कर्मयोगी. तर आता मला प्रथम तुमच्याकडून ऐकायचं आहे की कर्मयोगी म्हणजे कोण आहे आणि कर्म संन्यास म्हणजे काय? कुठलीही गोष्ट कृष्णासाठी केली त्याला आपण योग म्हणतो. बरोबर. म्हणून कर्मयोगी जे कर्म केल्यानंतर त्याचं फळ आपण कृष्णाला देतो तो सर्वश्रेष्ठ असं कृष्णाने अर्जुनाला. बरोबर, अगदी बरोबर. खूप छान उत्तर दिलं तुम्ही. तर कृष्णाने 3ऱ्या अध्यायात सांगितलंय की आत्मा हा क्रियाशील आहे. हा नेहमी सतत कुठला ना कुठला तरी कर्म करतच असतो. हा त्याचा गुणच आहे. ऍक्टिव्हिटी इज द फंक्शन ऑफ द सोल, हे त्यांनी 3ऱ्या अध्यायात सांगितलेलं आहे. आणि मग कर्म संन्यास. आता मी तुम्हाला उदाहरण दिलं. एक माणूस आहे त्याला सगळं ज्ञान आहे, तो सगळं काही कर्म करत नाही, म्हणजे भौतिक इच्छांच्या आधारावर, म्हणजे नोकरी करत नाही किंवा लग्न करत नाही किंवा अशी भौतिक कुठलीही कर्म करत नाही, बिझनेस करत नाही. तो जातो पर्वतावर जातो,
पण जे आध्यात्मिक कर्म आहेत म्हणजे जप करणे, गीता वाचणे, शास्त्र वाचणे, दान धर्म या गोष्टी तो करतो. तर असा कर्म संन्यास की कर्मयोगी. कृष्ण म्हणाला कर्मयोगी हा श्रेष्ठ आहे. म्हणजे कृष्ण आपल्याला काय सांगतोय की तुम्ही संन्यास घेऊ नका, तुम्ही कर्म करा. तर दोन तऱ्हेचे संन्यासी असतात, एक म्हणजे कर्म संन्यासी आणि दुसरा म्हणजे वैष्णव संन्यासी. वैष्णव संन्यासी काय करतो, तो सगळी जी काय कर्म करतो ती कृष्णासाठी करतो. तो असं म्हणत नाही मी हे करणार नाही, मी ते करणार नाही, तो सगळी कर्म करतो, पण जे काय करतो ते तो कृष्णासाठी करतो. आता आपण पुढचा श्लोक बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्णा. काम्यानां कर्मणां संन्यासं कवयो विदुः सर्व कर्म फलत्यागम प्राहुस्त्यागम विचक्षणः. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छावर आधारलेल्या कर्माचा त्यागाला विद्वानजन संन्यास असे म्हणतात आणि सर्व कार्याचा फलाचा त्याग करण्याला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. हरे कृष्ण. आता इकडे त्यांनी सांगितलंय त्याग म्हणजे काय आणि संन्यास म्हणजे काय. आता पुढे आपण बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्णा. काही विद्वानजन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागले पाहिजे, परंतु इतर विचारवंताचे असे म्हणणे आहे की यज्ञ, दान, तप अशा कर्माचा कधीही त्याग करू नये. हरे कृष्ण. हा, आता इकडे कशाचा त्याग करायचा आणि कशाचा त्याग करायचा नाही हे इकडे सांगितलेलं आहे. इकडे सांगितलेलं आहे की आता आपण अनेक त्याग करतो, अनेक यज्ञ करतो. बघा, आता समजा जर आपल्याला चांगली पत्नी हवी असेल, चांगला मुलगा हवा असेल, चांगलं शिक्षण हवं असेल, चांगली नोकरी हवी असेल, किंवा आपल्याला स्वर्ग लोक किंवा उच्च ग्रहांवर जायचं असेल, तर वेदांमध्ये अनेक हे दिलेले आहेत की जर पुत्र प्राप्तीसाठी तुम्ही हा यज्ञ करा, सुंदर पत्नी पाहिजे हा यज्ञ करा, संपत्ती पाहिजे हा करा. तर असे अनेक यज्ञ सांगितलेले. तर हे जे यज्ञ आहे जे भौतिक इच्छांवर आधारित आहेत, हे आपण कधीच करायचे नाही. आणि जे कर्म ज्या कर्माने आपली चित्तशुद्धी होणार आहे, म्हणजे इकडे सांगितलं यज्ञ, दान, तप, हे आपण कृष्णासाठी करतो. अशी जी कर्म आहेत, म्हणजे आता कलियुगामध्ये जे यज्ञ आहे किंवा तप आहे ते म्हणजे हरीचं नाम घेणं. तर अशी जी कर्म आहेत याचा त्याग आपण कधीच करू नये. आणि मग आता आपण ऐकूया की हे जे इकडे या 4थ्या अध्याया 5व्या श्लोकात कृष्णाने सांगितले यज्ञ, दान, तप याचा त्याग तर केलाच नाही पाहिजे, कारण ही कर्म करून महात्मे देखील पवित्र होतात. म्हणजे बघा, जे महात्मे असतात त्यांना सुद्धा चित्तशुद्धी, त्यांचं सुद्धा शुद्धीकरण 100% झालेलं नसतं आणि त्यांना सुद्धा या कर्मांची गरज असते. आता आपण ऐकूया. हरे कृष्णा. यज्ञ, दान, तप, कर्म न त्याज्यं कार्यम् एव तत् यज्ञो दानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम्. यज्ञ, दान, तप या स्वरूपाच्या कर्माचा त्याग करू नये, ती कर्मे केली पाहिजे. यज्ञ, दान आणि ही तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे कृष्ण. तर ही कर्म करून महात्मे देखील पवित्र होतात. तर आता इकडे ही तुम्हाला गोष्ट माहिती आहे का, दक्ष प्रजापतीची मी सांगितली होती, आता परत सांगते. 4था स्कंद श्रीमद भागवतम मध्ये ही कथा आहे. तर
सतीचं लग्न शंकराबरोबर झालं होतं आणि दक्ष प्रजापतींना काय शंकर पसंत नव्हते, कारण त्यांचं राहण्याचं ठिकाण जे होतं ते पर्वतावर राहत होते आणि दक्ष प्रजापती यांचा भव्य महाल होता आणि त्यांच्या अंगावर धड कपडेही नव्हते शंकरांच्या. तर असा माणूस आपला जावई हे त्यांना पसंत नव्हतं आणि पण सतीचं लग्न झालं आणि ती शंकरांबरोबर राहायला गेली. मग त्याच्यानंतर दक्ष प्रजापतींनी ठरवलं की आपण एक मोठं यज्ञ करू. आणि कोण बोलतंय का? बरं. तर त्यांनी यज्ञ करायचं ठरवलं. यज्ञ करायचं ठरवल्यावर त्यांनी ब्रह्मदेवाला आमंत्रण दिलं, विष्णूला आमंत्रण दिलं आणि इतर जे ऋषी मुनी आणि इतर जन जे होते त्याच्या राज्यातले सर्वांना आमंत्रण दिलं. फक्त सती आणि शंकराला आमंत्रण दिलं नाही. मग एक दिवस जेव्हा ज्या दिवशी यज्ञ होतं त्या दिवशी कैलास पर्वतावर सती उभी होती आणि तिला दिसलं की आसमंतात अनेक विमानं चाललेली आहेत आणि सर्वांनी सुंदर पोशाख, स्त्रियांनी सुंदर साड्या घातल्या होत्या, अलंकारित होते आणि तिला आश्चर्य वाटलं की एवढे सगळे जण कुठे चाललेत. म्हणून तिने एकाला विचारलं, तुम्ही कुठे चाललात? मग ते म्हणाले, दक्ष प्रजापतींनी आज यज्ञ ठरवलेला आहे करायचा आणि ते बघायला आम्ही चाललोय, आम्हाला आमंत्रण दिलंय. मग तिला वाटलं, अरे माझे वडील हे मला विसरले कसे, काहीतरी चूक झाली असेल, मी यज्ञाला जाते. शंकरांनी सांगितलं होतं तिला की तू जाऊ नकोस तिकडे, पण तिने खूप हट्ट केला आणि ती गेली आणि तिकडे गेल्यावर तिच्याकडे कोणीही बोललं नाही. तरी सुद्धा ती तिकडे थांबली आणि तिकडे थांबल्यावर तिने बघितलं की इकडे ब्रह्मदेवाला विष्णूला आमंत्रण दिलेलं आहे, ते आलेले आहेत, पण माझ्या नवऱ्याचा मात्र अपमान केलेला आहे, माझ्या नवऱ्याला बोलवलं नाहीये इकडे. तर तिला खूप राग आला आणि आपल्या नवऱ्याचा अपमान झालेला ती सहन करू शकली नाही आणि योग निद्रेद्वारे किंवा योग अग्नीद्वारे तिने आपला देह भस्मसात केला आणि अशा तऱ्हेने तिने देहाचा त्याग केला. इकडे शंकराला हे सर्व समजल्यावर त्यांनी दक्ष प्रजापतींचा वध केला. आता वध केल्यावर काय झालं, ब्रह्मदेव म्हणाले की आता यज्ञाचा संकल्प केलेला आहे आणि यज्ञ हे पूर्ण झालंच पाहिजे, कारण यज्ञ दान तप यांनी जी आपली चित्तशुद्धी होते आणि महात्म्यांना सुद्धा याची गरज असते, म्हणून हा यज्ञ पूर्ण झाला पाहिजे. म्हणून त्यांनी शंकरांना सांगितलं की तुम्ही दक्ष प्रजापतींना माफ करा आणि तुम्ही काहीतरी करा आणि त्यांना जीवन दान द्या. मग शंकर म्हणाले बरं, आणि तिकडे एक बकरी होती, त्या बकरीचा शिरच्छेद करून दक्ष प्रजापतींच्या धडावर त्यांनी तो लावला आणि मग दक्ष प्रजापतींना समजलं की आपण बकरीचा डोकं असून सुद्धा, बकरीचा मेंदू असून सुद्धा त्यांना समजलं की आपण चूक काय केली ते, आणि त्यांनी शंकराची माफी मागितली, यज्ञ पूर्ण केला आणि यज्ञ पूर्ण केल्यानंतर ते काशी इकडे गेले. मग तिकडे गेल्यानंतर त्यांनी ओम नमः शिवायचा जप चालू केला आणि त्यांनी प्रायश्चित केलं. मग आता इकडे श्रील प्रभुपाद म्हणतात की 15वा अध्याय 15वा श्लोक तिकडे सांगितलंय कृष्णाने की मी तुमच्या सर्वांच्या हृदयात राहतो आणि हृदयातून तुम्हाला ज्ञान, स्मरण आणि विस्मरण देतो. तर आपल्याला काय
वाटतं की हे सर्व कार्य मेंदू करतो किंवा मेंदूचं हे कार्य आहे, जी ज्ञान किंवा इंटेलिजन्स, मेमरी हे सगळं मेंदूमध्ये होतं. पण इकडे कृष्ण काय सांगतो, नाही, मी हृदयात बसलेला आहे आणि मी हे सर्व देते. म्हणजे एक बकरीचा मेंदू असून सुद्धा दक्ष जो होता त्याला पूर्व स्मरण झालं की आपण काय चूक केली आणि त्यांनी माफी मागितली. आता इकडे श्रील प्रभुपाद म्हणतात की हा एक रिसर्चचा टॉपिक आहे की सायंटिस्टनी याच्यावर पूर्ण तऱ्हेने रिसर्च केला पाहिजे. शास्त्रातून आपल्याला असं समजतं की कृष्ण ज्ञान, स्मरण आणि विस्मरण देतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. एतान्यपि तु कर्माणि संगम त्यक्त्वा फलानि च कर्तव्यम् इति मे पार्थ निश्चितं मतमुत्तमम्. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फलाची अपेक्षा विना केली पाहिजेत. हे पार्थ, मी कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजे. हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण. आता जेव्हा आपण हे करतो यज्ञ, ही सर्व कर्मे म्हणजे यज्ञ, दान, तप, ही करताना आपण फळाची अपेक्षा ठेवली नाही पाहिजे आणि आपल्यामध्ये एकच असलं पाहिजे, मनामध्ये विचार, हे माझं कर्तव्य आहे, ही माझी प्राईम ड्युटी आहे, हे मी करणारच, अशा भावनेने आपण ही सर्व कर्म केली पाहिजे. असं म्हणता नाही येणार, नाही मला जप करायला वेळ नाहीये, असं म्हणता नाही येणार. बघा इकडे स्लाइड दाखवलेली आहे. एक बकरी बुडते आणि दोन माणसं आहेत, ते ठरवतात या बकरीला आपण पाण्यातून बाहेर काढूया. मग त्यांची काय अपेक्षा आहे का या प्राण्याकडून, की मला त्या प्राण्याकडून त्यांची काही अपेक्षा नाही, म्हणजे फळाची अपेक्षा नाही, फक्त कर्तव्य म्हणून ते हे करतात. आता आपण असं म्हणतो ना, मला जप करायचा आहे, 16 माळा करायच्या आहेत, मला वेळ नाही, किंवा माझं शेड्यूल खूप टाईट आहे, किंवा आपण खूप कारण सांगतो की मला कर्तव्य माझं करता येणार नाही. आपल्याकडे लिस्ट असते. तर मग कोण कर्तव्य करतं, कोण कर्तव्य करत नाही, हे आता आपण ऐकूया. आता जे अज्ञानी असतात किंवा जे तमोगुणात असतात, ते काय, त्यांनी शास्त्र उघडलेलीच नसतात, त्यांनी वाचलेलं नसतं. कृष्ण कोण आहे, माझं आणि कृष्णाचं नातं काय आहे, हे त्यांना माहित नसतं. त्याच्यामुळे ते अंधकारात असतात, भ्रमित असतात आणि त्याच्यामुळे ते त्यांचं विहित कर्तव्य करत नाही. ते कधीही मंदिरात जात नाही, प्रसाद खात नाही किंवा जप करत नाही. का तर त्यांना अज्ञान असतं आणि अंधकारात असतात. मग जे रजोगुणी असतात, रजोगुणी सुद्धा त्यांचं कर्तव्य करत नाही. का करत नाही? कारण दोन कारण आहेत. ते कर्तव्य करायला त्यांना खूप अवघड वाटतं आणि त्यांच्या मनामध्ये भीती असते. बघा, एखादा रजोगुणी माणूस असेल, तो कसा असतो, त्याची आता आपण एक असं धरूया, एक बिझनेसमॅन आहे. तर हा जो बिझनेसमॅन आहे तो त्याच्या व्यापारामध्ये खूप व्यस्त असतो. त्याला जर सांगितलं की तुम्ही रोज 16 माळा जप करा, तो म्हणेल कसं काय शक्य आहे, 16 माळा अवघड आहे, मी काही करू शकणार नाही, माझा बिझनेस बुडून जाईल. त्याच्यामुळे त्याला कर्तव्य करणं कठीण वाटतं आणि भीतीही असते की माझा व्यापार बुडून जाईल. किंवा एखादा लॉयर असेल, डॉक्टर असेल, तो काय म्हणेल, अरे मी 2-2 तास जॉब करत बसलो तर माझे पेशंट किंवा माझे क्लायंट्स माझ्याकडे येणार नाहीत आणि मग मी काय खाऊ, मी माझा जो इन्कम आहे तो कुठल्या रूपाने माझ्याकडे येईल, अशी
त्यांच्या मनामध्ये भीती असते, म्हणून जे रजोगुणी असतात ते करत नाही. पण जे सत्वगुणात असतात तेच त्यांचं कर्तव्य अगदी नीट करतात, कारण त्यांनी शास्त्र वाचलेली असतात आणि शास्त्र वाचल्यावर त्यांना माहित पडतं की आपलं आणि कृष्णाचं नातं काय आहे आणि पहिल्यांदा आपण आपलं कर्तव्य करायचं, फळाची ते अपेक्षा करत नाही आणि ते त्यांच्या सेल्फ डेव्हलपमेंटला किंवा त्यांच्या आत्मिक उन्नतीसाठी ते नेहमी दिवसातले 2-3 तास हे काढतात आणि मग ते इतर कामं करतात. तर आपण आता पुढे जाऊया आणि आता बघूया कृष्ण आपल्याला सांगणार आहे कुठलंही कर्म जेव्हा आपण सिद्धीस नेतो तेव्हा त्यात कारण कोणकोणती असतात, की आपणच कारण असतो का? आपल्याला वाटतं मी प्रयत्न केले मला यश मिळालं, असा आपला समज असतो. आता इकडे आपण ऐकूया. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे महाबाहू अर्जुन, वेदांत यानुसार सर्व कर्माच्या सिद्धीची 5 कारणे असतात. ती कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान, शरीर, कर्ता, विभिन्न इंद्रिया, अनेक प्रकाराचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा, ही 5 कारणे होतात. हरे कृष्ण. आता बघा इकडे त्यांनी उदाहरण देताना या स्लाइड मध्ये त्यांनी ही 5 कारणं सांगितले. आता समजा जर एक बाई आहे, ती कपडे, ड्रेस मटेरियल, साड्या वगैरे विकत आहे, तर 5 गोष्टी काय लागतात तिचा बिझनेस सक्सेसफुल होण्यासाठी? तर पहिलं म्हणजे एक मार्केट लागतं, कर्माचे स्थान किंवा आपण त्याला शरीर सुद्धा म्हणू शकतो, पण जरा सोपं करून सांगते म्हणून हे मी तुम्हाला सांगते की प्लेस ऑफ ऍक्शन किंवा कर्माचे स्थान मार्केट लागतं. तुम्ही घरी बसून काय हा धंदा करू शकणार नाही. जर 4 लोकांना समजलं पाहिजे की तुम्ही कपडे विकता तर एक मार्केट पाहिजे. मग त्याच्यानंतर कर्ता पाहिजे. कर्ता म्हणजे कोण? ही बाई पण आहे आणि हे जे विकत घेणारे सुद्धा आहे. मग हे जे दोन्ही कर्ते आहेत त्यांना इंद्रिय पाहिजे, म्हणजे ही बाई त्या सर्वांना त्यांच्या चॉईस प्रमाणे, त्यांच्या कलर प्रमाणे, रंगाप्रमाणे ती विविध कपडे दाखवते. मग ते हात लावून बघतात हे सिल्क आहे की कॉटन आहे आणि त्याप्रमाणे ते विचार करतात. आता हे सर्व करण्यासाठी, हे सर्व करण्या पाठीमागे या बाईचे खूप प्रयत्न आहेत. ती लांब जाते, जिकडे कपड्याचा मोठा व्यापार होतो किंवा दुसऱ्या शहरात जाऊन ती हे ड्रेस मटेरियल आणते, जे लेटेस्ट फॅशन मध्ये ड्रेस मटेरियल आणते ते ती सर्व आणते. तर तिला खूप प्रयत्न करावे लागतात आणि एवढे प्रयत्न केल्यानंतर जर परमात्मा जो हृदयामध्ये बसला आहे त्यांनी जर सँक्शन केलं नाही तर हे काहीच होणार नाही. मग इकडे ही 5 कारणं दाखवलेली आहे. हे कर्माचं स्थान झालं, हे हा कर्ता झाला. हा जो कर्ता आहे त्याला इंद्रिय हवी आहे आणि प्रयत्न खूप लागतो. हे इतकं सगळं केल्यानंतर जर हे परमात्म्याने सँक्शन केलं नाही तर मग आपली विक्री होऊ शकत नाही किंवा ते कर्म सिद्धीस जात नाही. आता इकडे आणि एक उदाहरण दिलंय की एक जागा आहे आणि तिकडे आर्किटेक्टला स्कायस्क्रेपर बांधायची आहे. आता ही जी जागा झाली हे कर्माचं स्थान झालं. आता कर्ता कोण आहे? आर्किटेक्ट असेल, इंजिनियर्स असतील आणि असंख्य काम करणारे लेबरर्स असतील, कन्स्ट्रक्शन वर्कर्स असतील. मग या सर्वांना काम करण्यासाठी इंद्रिय पाहिजे. त्यांना ऐकू आलं पाहिजे, दिसलं पाहिजे, चालता आलं पाहिजे, हाताने काम करता आलं पाहिजे
आणि ही जी लोक आहेत यांना कष्ट सुद्धा खूप केले पाहिजे. 6 महिने, वर्ष, 2 वर्ष ही बिल्डिंग होईपर्यंत त्यांना कष्ट केले पाहिजे. आणि एवढे सगळे कष्ट केल्यानंतर जो परमात्मा आहे त्यांनी जर सँक्शन दिलं नाही तर काय होतं? त्यांनी सँक्शन दिलं नाही तर ही अशी अर्धवट बिल्डिंग राहते. आपण अनेक ठिकाणी बघतो की कन्स्ट्रक्शन चालू आहे, 10 वर्ष 15 वर्ष अशीच ही बिल्डिंग पडलेली आहे, पूर्ण झालेली नाही. तर असं का होतं? कारण परमात्मा जो असतो त्यांनी हे सँक्शन केलं नसतं. आता इकडे जर तुम्ही बघितलं तर तुम्ही असं म्हणाल का ही 5 जी आहेत कर्माचे स्थान, इंद्रिय, प्रयत्न आणि कर्ता आणि शेवटी परमात्मा, म्हणजे ही जी आहेत यात तुम्ही असं म्हणाल का की प्रत्येकाचे 20-20% आहेत, असं म्हणाल की असं म्हणाल की खरोखर आम्ही सगळे आमचे प्रयत्न वगैरे व्यवस्थित केले पण परमात्मा जो आहे त्याच्यावर सगळं अवलंबून आहे, करता मी नाहीये, करता तो आहे. तर आता पुढे आपण आणि ऐकूया याच्याबद्दल. हरे कृष्ण कुमुद माताजी. हरे कृष्णा. म्हणूनच या 5 कारणाचा विचार न करता ज्याला वाटते की तो एकमेव करता आहे तो खचितच मूर्ख आहे. खचितच मूर्ख आहे व तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. हरे कृष्ण. म्हणजे जो म्हणतो की करता मी आहे तो मूर्ख आहे, कारण त्याला ज्ञान नाहीये आणि त्याच्याकडे शास्त्र चक्षु नाहीये. हा, एक मिनिट. हरे कृष्णा. हरे कृष्णा. ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारणे होतात. इंद्रिये, कर्म आणि कर्ता हे 3 कर्माचे घटक आहेत. हरे कृष्ण. आता बघा इकडे आपण जेव्हा कुठलंही कर्म करतो त्या कर्माला प्रेरणा कोण देतं? एक म्हणजे ज्ञान, दुसरं म्हणजे कर्म करायला करता तर लागतोच आणि ते जे कर्म करतो त्या कर्माच्या पाठीमागे आपलं काहीतरी एक उद्देश असतो, ध्येय असतं, तेही लागतं. तर ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता याला ज्ञान त्रिपुटी म्हणतात. आता समजा जर एक माणूस नोकरी करतोय तर त्याला ज्ञान असतं की मला किती पगार मिळणार आहे. मग जेव्हा त्याला व्यवस्थित कल्पना असते की मला इतका पगार मिळणार आहे तेव्हा त्याला प्रेरणा मिळते काम करण्यासाठी. आता बघा एखादा क्रिकेटर असेल आणि त्याला मॅन ऑफ द मॅच अवॉर्ड म्हणजे काय हे त्याला माहिती आहे की त्याला खूप प्रसिद्धी मिळणार आहे, खूप पैसे, खूप ऍडव्हर्टिजमेंट्स मिळणार आहे. हे त्याला ज्ञान असल्यामुळे तो काय करतो? तो तासनतास नेट प्रॅक्टिस करतो, कारण त्याला परफेक्शन हवं असतं आणि मॅच मध्ये खरोखर त्याला तो अवॉर्ड हवा असतो. म्हणजे आपल्याला ज्ञान लागतं. आता समजा जर मी म्हटलं की मला विमान चालवायचंय पण मला विमानाबद्दल काहीच ज्ञान नाहीये तर ते कर्म करण्यासाठी मला प्रेरणा मिळणारच नाही. तर ज्ञान ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. मग त्याच्या पुढे आहे आपण ज्ञाता बघूया. ज्ञाता म्हणजे काय की जो कर्ता आहे त्याला ज्ञाता म्हणतात. तो सुद्धा जो कर्ता आहे, जे कर्म करणारा आहे तो कर्म करण्यासाठी त्याला काही साधने दिली जातात, म्हणजे इंद्रिय दिली जातात. तर त्या इंद्रियांद्वारे तो कर्म करतो. तर हे जे आहे कर्ता, कारण आणि कर्म याला कर्म त्रिपुटी
म्हणतात. याच्याशिवाय काही कर्म होऊ शकत नाही. आणि मग ज्ञेय, ज्ञेय म्हणजे काय, तुमच्या मनामधला ध्येय काय आहे, गोल काय आहे, की मला चांगली नोकरी करायची आहे, मला चांगला पगार घरी आणायचा आहे, म्हणजे त्यांनी मला आनंद मिळेल, किंवा मला प्रसिद्धी हवी आहे, वेगवेगळे ध्येय असू शकतात. तर हे जे आहे, या 3 गोष्टी ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता हे कर्माला प्रेरणा देतात आणि मग कर्म केलं जातं. आता इकडे त्यांनी एक बास्केटबॉल प्लेयर दाखवलेला आहे. आता या बास्केटबॉल प्लेयरला मॅच जिंकायची आहे आणि त्याला 4 गोल करायचे. तर तो काय करतो, मनामध्ये सूक्ष्म मनामध्ये त्याच्या विचार करतो. आता मी इकडे लांब आहे, इकडनं मी हा बॉल जरा उडी मारीन आणि बॉल बरोबर बास्केटमध्ये टाकेन. म्हणजे कर्म करण्याच्या अगोदरच तो तेच कर्म सूक्ष्मरित्या त्याच्या मनात करतो आणि मग तो ऍक्शन करतो. तर अशा तऱ्हेने आपल्याला आपण कर्म करतो. जरी आपल्याला एक साधी एका बाईला मार्केटमध्ये जायचं असेल, ती मनामध्ये विचार करते की मला आता ही भाजी आणायची आहे, ही फळं आणायची आहे, नारळ आणायचा आहे, आणि हे सगळं ती मेंटल मनामध्ये विचार करते की मी 4ला बस घेईन किंवा टॅक्सी घेईन किंवा चालत जाईन आणि मी अमक्या वाजता घरी येईन. म्हणजे कर्म जेव्हा त्या स्थानावर करायच्या अगोदर आपल्या मनात ते आपण करतो. आता हे जे कर्म आपण करतो हे विविध प्रकारांचं असतं. तर ते जे विविध प्रकार आहेत ते आपण जाणून घेऊया. आणि इकडे बघा, हे कृष्ण आपल्याला का सांगतोय की कर्म जे आहे हे तुम्ही करत नाहीये, तुम्ही करता नाहीये, सगळं माझ्यावर अवलंबून आहे. कारण आपल्यामध्ये मिथ्या अहंकार असतो, करता मी आहे. या मिथ्या अहंकाराचा कृष्णाला नाश करायचा आहे. कारण हा मिथ्या अहंकार गेल्यावरच आपण स्वतःला मी कृष्णाचा सेवक आहे, मी करता नाहीये, हे जेव्हा मनातून जाईल, मनामध्ये जेव्हा ते तुमच्या बिंबेल की मी कृष्णाचा सेवक आहे, तेव्हा तुम्ही ऍक्च्युअल फील्डवर तसं वागू शकाल, तशी कर्म किंवा अकर्म तुम्ही कराल. ते मनामध्ये तर बिंबायला पाहिजे. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं, कुठलंही कर्म करायच्या अगोदर आपण सूक्ष्मरित्या ते मनामध्ये करतो आणि मग ते ऑन फील्ड केलं जातं. आता एक छोटी गोष्ट सांगते. एक अब्दुल रहीम खान म्हणून एक मुस्लिम माणूस होता आणि तो संत कवी होता आणि तो अकबरच्या नवरत्नांपैकी एक होता आणि तो कृष्णाचा खूप मोठा भक्त होता आणि खूप दानशूर होता. तो भरपूर दान वगैरे द्यायचा. तर दान करताना त्याची एक पद्धत होती. दान करताना तो कधीही त्या माणसाकडे बघायचा नाही, ज्याच्याकडे ज्याला दान देते. तो नेहमी खाली बघायचा. नजर त्याची आपण जेव्हा आपला कोणी अपमान करतं 4 लोकांसमोर किंवा आपल्याला आपणच काहीतरी वाईट केलेलं असतं आणि आपल्याला जेव्हा लाज वाटते तेव्हा आपली नजर कशी झुकलेली असते, अगदी त्याप्रमाणे त्याची नजर झुकलेली होती. तर त्यावेळेला तुलसीदास होते. तुम्हाला संत तुलसीदास माहिती आहे ना, ज्यांनी रामचरित्र मानस लिहिलेलं आहे. तर या तुलसीदासांना खूप कुतूहल वाटलं की हे एवढे मोठे कृष्णाचे भक्त आहेत, हे दान देताना यांची नजर का झुकलेली असते. तेव्हा तुलसीदासांनी त्यांना प्रश्न विचारला की ऐसी देनी देन ज्यू की त सीखे हो सैन, जो जो कर ओ चो, जो जो कर ओ चो
करो त्यो त्यो नीच नैन, म्हणजे तुमचे कर जे असतात ते उंच आहे पण तुमची नजर नेहमी झुकलेली आहे. मग ते जे रहीम होते त्यांनी ते वाचलं आणि मग त्यांनी सांगितलं, देनहार कोई और है भजत जो दिन रैन, लोक भरम हम पर करे तासो नीचे नैन. म्हणजे देनहार कोई और करे म्हणजे दान देणारा कोणी दुसराच आहे. आणि ही लोक समजतायत की दान मी देतोय, दान देणारा हा कृष्ण आहे. आणि ही लोक माझ्याकडे एवढ्या आदराने बघतात, एवढ्या प्रेमाने वागताय की याची मला शरम वाटते. दान देणारा कोणी दुसरा आहे आणि ही लोक माझ्याकडे एवढ्या आदराने बोलतात. म्हणून कृष्ण आपल्याला काय सांगतोय इकडे की तुमच्यामध्ये जो मिथ्या अहंकार आहे. कुमुद माताजी, माताजी मला जावं पडेल तसं आहे. चालेल चालेल, येते मी 10 मिनिटातच येऊन जाते माताजी. हो. तर तुम्हाला हे मिथ्या अहंकार आहे तुमच्यामध्ये, या मिथ्या अहंकाराचा पहिल्यांदा नाश झाला पाहिजे आणि मग तुम्ही कर्म करू शकाल. तुम्ही तुमच्यामध्ये खरा अहंकार जो आहे त्याचा जन्म होईल काय की मी कृष्णाचा सेवक आहे. बघा संत कसे असतात, ते पूर्ण जाणून असतात की कृष्ण सर्व काही देते. आता आपण भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर 3 प्रकाराचे जे ज्ञान आहे त्याबद्दल आता आपण ऐकूया. आता इकडे आतापासून कृष्णाने अनालिसिस चालू केलंय. जेव्हा आपण कर्म करतो तेव्हा आपली बुद्धी कशी असते, आपलं ज्ञान कसं असतं, आपला निश्चय कसा असतो यावर पूर्ण अनालिसिस केलेलं आहे. आता ते अनालिसिस आपण नीट ऐकूया. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. तर आता इकडे सात्विक ज्ञानाबद्दल सांगितलेलं आहे. 2दा हे चुकून रिपीट झालेलं आहे. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये आपल्याला एकच परमात्मा दिसतो, हे सात्विक ज्ञान आहे. आता तुम्ही मला उदाहरण सांगू शकाल का? एक उदाहरण सांगू शकाल? हात वर करू शकता तुम्ही. कोण की सर्वांमध्ये आपल्याला जेव्हा एकच परमात्मा दिसतो त्याला सात्विक ज्ञान म्हटलेलं आहे. तर आपल्या संतांपैकी कोणाला काही आठवतंय का? बरं, चालेल. तर मी सांगते. हा, पूजा माताजी बोला. हरे कृष्ण माताजी. बोला. संत एकनाथांची गोष्ट आहे की ते बरोबर आहे, देवाच्या अभिषेकासाठी गोदावरीचं जल घेऊन चालले होते. वाटेत त्यांना एक तहानलेलं गाढव भारतेला. तर ते मरणासन्न अवस्थेत होतं, तर एकनाथांनी त्या गाढवाला दिलं होतं. बरोबर आहे. आणि एक गोष्ट आहे संत नामदेवांची. तर एक दिवस ते भाकऱ्या करत होते आणि बाजूला भाकऱ्यांचा ढीग असा ठेवलेला होता. एक कुत्रा येतो आणि एक भाकरी तोंडात घेतो आणि पळत जातो. आणि हे बघतात की हा भाकरी घेऊन गेला आणि तुपाची बरणी घेऊन त्याच्या पाठी पळतात की थांब थांब, ती भाकरी तुला कोरडी लागेल, घशाखाली जाणार नाही, म्हणून भाकरीवर मी तूप घालतो, मग खा. म्हणजे तो प्राणी आहे हे त्यांना वाटलंच नाही. तो जो कुत्रा आहे तोही एक परमात्म्याचं रूप आहे.
असं म्हणून नामदेव महाराज त्या कुत्र्याच्या पाठीमागे गेले. ते ज्ञान ज्याद्वारे प्रत्येक भिन्न शरीरात भिन्न भिन्न प्रकारचे जिवंत अस्तित्व आहे हे आपणास समजले पाहिजे की आपण उत्कटतेच्या स्थितीत असणे आवश्यक आहे. हे आता ज्या ज्ञानाद्वारे, हे मला वाटतं जरासं ना मराठीमध्ये काहीतरी चेंज आहे पण हरकत नाही, मी तुम्हाला समजावून सांगते. ज्या ज्ञानाद्वारे प्रत्येक भिन्न शरीरात भिन्न प्रकारचे जीव आहे, म्हणजे उदाहरण म्हणजे आपण काय बघतो, हा सिंह आहे, हा हत्ती आहे, ही मुंगी आहे, हा माणूस आहे, आपण त्यांना प्रत्येक वेगवेगळा बघतो. आपल्याला शास्त्र चक्षु नसतात की तो परमात्मा एकच आहे, त्यांनी वेगळे पोशाख घातलेले आहेत, हे आपण बघू शकत नाही. तर जे रजोगुणातलं ज्ञान असतं ते असं असतं. दुर्गा माताजी, तुम्ही हात वर केलाय का? काही बोलायचं आहे? बरं, चालेल. त्यांना अनम्यूट करायला येत नाहीये. हा, बोला. माताजी, संत ज्ञानेश्वर त्यांनी रेड्याच्या तोंडून वेद वाचले. हो, तेही उदाहरण बरोबर आहे. आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो, त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही व जे अतिशय अल्प असते त्या ध्यान आला तमोगुणी ज्ञान त्या ध्यानाला पाहिजे. तमोगुणी ज्ञान असे म्हणतात. आता इकडे जो तमोगुणी असतो त्याला शास्त्रांचं काही ज्ञान नसतं. त्याला कुठलं ज्ञान असतं? त्याचं ज्ञान त्याच्या शरीरासाठी मर्यादित असतं. तर असा जो माणूस आहे तो काय म्हणतो, पैसे म्हणजेच परमेश्वर आहे. पैशाने त्याच्या ज्या शारीरिक गरजा जशा आहेत, तसे तमोगुणी माणूस यांच्यामध्ये खूप ऍडिक्शन्स असतात. मग दारू, सिगरेट आणि इतर काही गोष्टी असतात, त्यांची मौज मजा जी असते, हे त्यांच्या शरीराच्या ज्या डिमांड असतात तेवढ्या पुरतच त्यांचं ज्ञान असतं. आणि अशा ज्ञानाचं परम सत्याशी काहीही कनेक्शन नसतं. आणि हे जे तमोगुणी ज्ञान आहे हे जणू काय पशूंचं ज्ञान असल्यासारखं आहे. म्हणजे 4 गोष्टी ते नेहमी करत असतात: खाणं, पिणं, झोपणं, मैथून आणि आपलं रक्षण करणं. तर हे जे ज्ञान आहे याला तमोगुणी ज्ञान असं म्हटलेलं आहे. आता आपण बघूया पुढे. आता कर्म, जे कर्म नेमलेले आहे, आसक्तीशिवाय केले जाते, जे राग द्वेष न ठेवता आणि फलप्राप्तीच्या इच्छेविना केले जाते, त्या कर्माला सात्विक कर्म असे म्हटले जाते. तर जेव्हा आपण कर्म करतो आणि कृष्णाच्या आनंदासाठी जेव्हा आपण कर्म करतो त्याला सात्विक कर्म म्हटले जाते. परंतु फल, आशेची इच्छा धारण करणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते व जे त्या अहंकारयुक्त बुद्धीने केले जाते ते रजोगुणी कर्म आहे. रजोगुणी कर्म कसं केलं जातं? खूप प्रयत्न केले जातात. का? कारण इच्छा खूप असतात, इच्छा माझी पूर्ण झालीच पाहिजे, त्यात मी हा शब्द असतो आणि अशा तऱ्हेने फळाशी खूप फळाची आसक्ती असते. अशा तऱ्हेने जो कर्म करतो ते जे कर्म आहे त्याला रजोगुणी कर्म म्हटले. आणि जे कर्म मोहाने शास्त्राच्या आदेशाची अवहेलना करून व भावी बंधनांची पर्वा न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरता केले जाते, त्या कर्माला तामसिक कर्मे म्हणतात.
आता तामसिक कर्मे उदाहरणार्थ करप्शन, ब्राईब घेणे, गॅमलिंग, ड्रिंकिंग. जेव्हा एखादा माणूस ब्राईब घेतो किंवा पैसे खातो तर तेव्हा तो काय करत असतो, एक प्रकारची हिंसा असते, दुसऱ्यांना त्याबद्दल खूप त्रास होतो. तर तो हे न जाणता, पर्वा न करता, दुसऱ्यांना त्रास होणार आहे अगर नाही होणार आहे, मी या माणसाचं काम करीन जेव्हा तो मला इतके इतके पैसे देईल, त्याशिवाय मी काही करणार नाही. हे जे कर्म आहे हे तामसिक कर्म आहे. आता जेव्हा आपण कर्म करतो, इकडे कृष्णाने सांगितलंय की राग आणि द्वेष दोन्ही न ठेवता आपण कर्म केलं पाहिजे. राग म्हणजे प्रेम, म्हणजे आपलं अटॅचमेंट नसलं पाहिजे, फक्त कृष्णाच्या आनंदासाठी केलं पाहिजे. म्हणजे कृष्ण म्हणतो द्वेष आणि प्रेम हे दोन्हीही बाजूला ठेवलं पाहिजे कर्म करताना. मग अशी जी आपली कर्माबद्दल अनासक्ती आहे ती कशी येईल, एकाच याने येईल जेव्हा आपण हे समजू की कृष्ण भोक्ता आहे आणि मी कृष्णाचा सेवक आहे, आणि कृष्णाच्या आनंदासाठी जेव्हा मी कर्म करणारे, भक्ताला 100% खात्री असते कृष्णाच्या आनंदासाठी तो जेव्हा काही करतो तेव्हा त्याला परमानंद मिळणारच आहे. त्याच्यामुळे तो फळाची जरा सुद्धा मनामध्ये आशा ठेवत नाही. आता हे जे अलिप्तता किंवा अनासक्ती आहे ही एका तऱ्हेची आसक्तीच आहे. म्हणजे आता आता तुम्हाला ती कोल्ह्याची गोष्ट माहितीये, त्याला द्राक्ष मिळत नाही म्हणून तो म्हणतो द्राक्ष आंबट आहे. म्हणजे काय आहे इकडे, डिटॅचमेंट इज अनदर काइंड ऑफ अटॅचमेंट. म्हणजे त्याला मिळालं नाही म्हणून तो म्हणतोय की द्राक्ष आंबट आहे. तर कृष्ण म्हणतो की हे असं नाही, हे चूक आहे आणि तुम्ही फळाची आशा ठेवली नाही पाहिजे, माझ्या आनंदासाठी केलं पाहिजे. जेव्हा तुम्ही मी म्हणाल मला हे हवंय, मला हे हवंय, तेव्हा हे कर्म राजसिक होतं, सात्विक राहत नाही. आता अर्जुन 18वा अध्याय झाला की अर्जुन युद्ध करणार आहे. का युद्ध करणार आहे, कारण कृष्णाला ते हवंय. मग अर्जुन कर्म जरी त्यांनी केलं, युद्ध करणं म्हणजे कर्म करणं आहे, पण तरीही आपण त्याला संन्यास म्हणू शकतो, कारण तो कृष्णाच्या आनंदासाठी करतोय. जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकारा विना निश्चयाने आणि उत्साहाने यश अपयश यामुळे विचलित न होता आपले कर्म करतो, त्याला सात्विक कर्ता म्हटलं पाहिजे. आता सात्विक कर्ता म्हणजे इकडे सात्विक कर्ता कसा आहे, त्याच्यामध्ये मिथ्या अहंकार नाही, तो खूप उत्साहाने कर्म करणारे. का, कारण तो कर्माचं फळ ही विष्णूला अर्पण करणारे आणि त्याला स्वतःसाठी काही नकोय, तो कृष्णाच्या आनंदासाठी करणार, माझं कर्तव्य आहे म्हणून करणार. तर असा कर्ता जो आहे तो सात्विक असतो. आता सात्विक कर्ता जो असतो त्याला एक पक्क माहिती आहे की जे इंद्रियांचे विषय आहे किंवा ज्या भौतिक वस्तू आहेत त्याच्याकडून त्याला समाधान आनंद मिळणार नाही. समाधान आनंद त्या वस्तूंकडून मिळालं तर ते क्षणभंगूर असेल, म्हणून क्षणभंगूर आनंद समाधानाच्या पाठीमागे न लागता त्याला समजतं की आनंद खरा जर मला हवा असेल तर आनंद हा आत्म्याचा गुण आहे, इंद्रियांचा नाही. हॅपीनेस इज अ फंक्शन ऑफ द सोल, पण आपण काय म्हणतो, हॅपीनेस इज अ फंक्शन ऑफ द सेन्सेस. आपल्याला आनंद जेव्हा आपण घेतो तो इंद्रियातूनच आपण घेतो, कारण आपल्याला वाटतं की इंद्रियातून घेतलेला आनंद हा खरा आनंद आहे. जो करता कर्म आणि कर्म फल प्रती आसक्त होऊन
फळांना बघू इच्छितो आणि जो लोभी, शाळू, अपवित्र व सुख दुःखामुळे विचलित होणार असतो त्याला रजोगुणी कर्ता म्हटले. तर आता हा जो रजोगुणी कर्ता तो कसा आहे, अत्यंत लोभी आहे, मत्सरी आहे आणि अशुद्ध आहे. तो त्याच्या मनामध्ये एकच विचार असतो की मला हे फळ मिळणार आहे का, आणि फळ जर त्याला मिळालं तो आनंदित होतो आणि फळ मिळालं नाही तर तो दुःखी होतो. आणि असं नाहीये की ही लोक रजोगुणी वाईट कर्म करतात, ते कर्म करतात, काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह करतात, पण त्यांना ते फळ जे आहे त्या फळाचा आनंद उपभोगायचा असतो. मग जो करता नेहमी शास्त्र विरुद्ध कर्म करतो, जो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतो व जो आळशी, सदैव काम करताना चाल ढकल करणार असतो त्याला तमोगुणी कर्ता असे म्हटले पाहिजे. आता तमोगुणी कर्ता कसा असतो, शास्त्रात जे सांगितलेलं आहे तो ते कधीच करत नाही, त्याच्या मनाप्रमाणे तो वागतो, अज्ञानी असतो, अंधकारात असतो. आणि तुम्ही असं समजा की तमोगुणीने या माणसाला बेड्यानी घट्ट बांधलेलं आहे, मग तो काय करतो, दुसऱ्यांना फसवतो, तो दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतो, तो कधी त्याचं काम करत नाही, पुढे पुढे ढकलतो आणि अतिशय आळशी असतो. आता पुढे बघूया. हे पार्थ, या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती, कार्य आणि मला वाटतं अकार्य पाहिजे, कार्य आणि अकार्य, भय आणि निर्भय, बंधन आणि मोक्ष यांना जाणतो, ती सात्विक बुद्धी होय. आता आतापर्यंत आपण काय केलं, कृष्णाने ज्ञानाबद्दल सांगितलं, कर्माबद्दल सांगितलं, कर्ता जो आहे त्याच्याबद्दल सांगितलं, आणि आता आपण बुद्धीबद्दल कृष्ण आपल्याला अधिक सांगणार आहे. म्हणजे बघा किती खोल हा अनालिसिस चालू आहे. तर आता सात्विक बुद्धी कशी असते, सात्विक बुद्धी म्हणजे या माणसाच्या मनामध्ये पूर्ण क्लॅरिटी असते, काय चूक आहे काय बरोबर आहे, त्याच्या मनामध्ये कन्फ्युजन नसतं. कन्फ्युजन नसल्यामुळे तो बरोबर योग्य ते निर्णय घेऊ शकतो आणि त्याला माहित असतं की मला जॉब हा केलाच पाहिजे. का जॉब केला पाहिजे याला याची खात्री असते की जॉब केल्यानंतर या कलियुगामधला यज्ञ म्हणजे जॉब आहे, मला जॉब करायचाच आहे, ही माझी कॉन्स्टिट्यूशनल ड्युटी आहे आणि तो जॉब करतो. आणि जेव्हा आपण शास्त्र वाचून समजून शास्त्रांना समजून जेव्हा आपण बुद्धीद्वारे आपण कुठलंही कार्य करतो त्याला प्रवृत्ती असं म्हणतात. आता पुढे, हे पार्थ, जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य आणि अकार्य या मधील भेद जाणू शकत नाही, ती राजसी बुद्धी होय. आता जो राजसिक माणूस असतो तो त्याची बुद्धी कशी चालते, तर असं नसतं की त्यांनी शास्त्र वाचलेली नसतात, थोडं त्याला ज्ञान असतं, बेसिक असतं ज्ञान, पण त्या ज्ञानावर तो काहीही ऍक्शन घेऊ शकत नाही, म्हणजे कळतं पण वळत नाही असा जो प्रकार असतो ना तो हा असतो. आता तो काय कर्तव्य काय अकर्तव्य आहे हे त्याला समजत नाही आणि तो फरकही जाणू शकत नाही, जे धार्मिक आहे जे धार्मिक नाहीये याच्याबद्दल त्याला समजत नाही, आणि जर समजलं तरी त्याच्यावर तो काही निर्णय घेऊ शकत नाही किंवा आचार करू शकत नाही. भ्रम आणि अंधकाराच्या प्रभावामुळे जी बुद्धी धर्माला
व धर्म जी बुद्धी धर्माला व धर्माला धर्म समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते, ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी आहे. धर्माला धर्म व अधर्माला धर्म व धर्माला अधर्म असं पाहिजे इकडे. हा, जी बुद्धी धर्माला अधर्म समजते आणि अधर्माला धर्म समजते, अधर्माला धर्म, धर्माला अधर्म. चालेल. तर हे जे आहे इकडे हे जे सांगितलेलं आहे ना, ते एका नास्तिकाचं उदाहरण आहे. तर हे काय करतात, आता तुम्ही जर बघितलं, एखादा तमोगुणी माणूस असेल, त्याला खूप दारू प्यायची सवय आहे. आता दारू पिऊन तो काय करेल, त्याचे पैसे संपले तर तो घरी विकेल किंवा त्याच्या बायकोला सुद्धा विकेल. तर तो अधर्माला धर्म मानतो. अशा तऱ्हेने यांची बुद्धी चालते. आणि परत अशी माणसं जी आहेत ती खूप तमोगुणाच्या बेड्यानी एवढी घट्ट बांधलेली असतात की त्यांना आपण काहीही कितीही सांगितलं तर ते समजू शकत नाही. त्यांना फक्त एक गुरु या तमोगुणाच्या साखळ्या ज्या आहेत ते तोडू शकतो. आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. आता इकडे आपल्याला समजतं, आता कृष्ण निश्चयाबद्दल सांगणार आहे. हरे कृष्ण माताजी, मला पोस्ट करा, मी बोलते. बरं, चालेल. हा, आता हे कुठल्या माताजी वाचत? तुमच्याकडे पुस्तक आहे ना? हा, कारण काही ना चुका इकडे आहेत. मी आज दिल्लीला आले त्याच्यामुळे माझं पुस्तक इकडे नाहीये. ठीक आहे माताजी, मी वाचते, माझ्याकडे आहे. बरं, हे वाचा 18.33. येस जी माताजी, बिलकुल. येस, ठीक आहे. हा, हे पाठ जो निश्चय अचल आहे, जो अभ्यासद्वारे दृढपणे धारण केलेला आहे आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. 34वा श्लोक. परंतु हे अर्जुन, ज्या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम याच्या फळांवर आसक्त असतो तो निश्चय राजसिक होय. श्लोक क्रम 35. हे पाठ जी धृती, स्वप्न, भय, शोक, विषाद आणि मोहच्या पलीकडे जाऊ शकत नाही ती दुर्बुद्धी पूर्ण धृती म्हणजेच तामसी धृती होय. हरे कृष्ण. धन्यवाद. बघा, आता आपलं डिसेक्शन चाललेलं आहे. आपण कसं 12वीची मुलं वगैरे त्यांना डिसेक्शन असतं ना, आता मला वाटतं बंद केलेलं आहे प्राण्यांचं. मग ते बघून त्यांची डायजेस्टिव्ह सिस्टम किंवा सर्क्युलेटरी सिस्टम याचा अभ्यास करतात. तसं आपलं डिसेक्शन चाललेलं आहे. आतापर्यंत आपली जी बुद्धी आहे, आपण करतो ते कर्म आहे, करता जो आहे, जी बुद्धी आहे, आता निश्चय, आणि निश्चयाच्या पुढे आनंद आहे. तर या सर्वांचं हे सर्व 3 गुणांनी माखले असल्यामुळे जो रजोगुणी आहे त्याचा निश्चय कसा असतो, त्याची बुद्धी कशी असते, तो कर्म कसं करतो, तो स्वतः करता कसा असतो, या सगळ्याचा आपल्या समोर कृष्ण हे विस्ताराने सांगतोय. आणि त्याचा परिणाम सुद्धा काय होतात हे सुद्धा आपल्याला इकडे समजतंय. आता इकडे जो सात्विक असतो बघा, त्याचा निश्चय कसा असतो, त्याचा निश्चय तो दृढ निश्चयी असतो. आणि आता याचं उत्तम उदाहरण द्यायचं म्हणजे श्रील प्रभुपाद. ते अमेरिकेला गेले, पाश्चात्य देशात
गेले, त्यांना 2 हार्ट अटॅक्स आले जात असताना. तिकडे सुद्धा गेल्यावर अनेक संकटांचा त्यांना सामना करावा लागला. पहिल्यांदा ते जिकडे राहत होते, एकदा त्यांच्या घरी सगळी चोरी झाली. तर अशा संकटांना त्यांनी तोंड दिलं, पण त्यांचा निश्चय दृढ राहिला. हरे कृष्ण महामंत्र, या मंत्राचा मी सर्वत्र प्रसार करणार आहे. तर असा जो निश्चय असतो त्याला सात्विक निश्चय म्हणतात. मग असा निश्चय असतो ज्यांनी एखादा राजसिक माणूस हा फळांना सतत पकडून असतो आणि मला फळ मिळावं, ते फळ हवंय म्हणून त्याचा जो निश्चय असतो तो निश्चय तितकाच सात्विक माणसासारखाच दृढ असतो, पण तो फळासाठी असतो. तेव्हा हा निश्चय राजसिक म्हटला पाहिजे. आणि तमोगुणी, ही तमोगुणी माणसं कशी असतात, ही अज्ञानी असतात, अंधकारात असतात. आणि ते कसे असतात बघा, त्यांचा निश्चय कसा असतो, ते भांडखोर असतात, आळशी असतात आणि त्यांना खूप आवडतं. त्यांचा जर इगो हर्ट झाला तर त्या माणसाचा ते अपमान करतात आणि जणू काही दृढ निश्चय करतात, या माणसाकडे परत मी आयुष्यभर बोलणार नाही. किंवा ते असं म्हणतात, या माणसाने एकदा माझा अपमान केलाय ना, आता मी याचा 50 वेळेला अपमान करेन. मी विचार आणि संधी शोधत असतात, विचार करतात याचा मी कधी अपमान करू शकेन. अशा तऱ्हेने हे जे त्यांचे अनप्रोडक्टिव्ह थॉट्स असतात किंवा हे जे विचार असतात त्यांनी काही त्यांना साधणार नाहीये आणि त्या विचारांनी त्यांची जी एनर्जी आहे ती डिप्लीट होत जाणार आहे. पण तरीही त्यांचा निश्चय असा कायम असतो. आणि अशी आपण तुम्ही जर बघितलं तर असं तुम्हाला दिसतं, 2 भाऊ असतात, भाऊ एकमेकांशी बोलत नाही किंवा मुलगा आणि वडील ते बोलत नाही, 2 बहिणीमध्ये असं असतं. तर असं जे असतं ना, हा जो निश्चय असतो याला तमोगुणी निश्चय असं म्हटलंय. आणि हा जो निश्चय, हे तर मी तुम्हाला उदाहरण सांगितलं. आणि एक उदाहरण सांगते की समजा जर राजसिक माणूस असेल, त्यांनी ठरवलं चला आता मला समजलंय महामंत्राचा जप आपण करायला हवा, आता मी उद्यापासून रोज तासभर तरी जप करणार. तो जप करायला लागतो, 8-10 दिवस जातात. मग त्याला फोन एकदा त्याच्या मित्राचा येतो की आज क्रिकेट मॅच आहे आणि आपण सगळे जण मित्र या स्टेडियमला जाणारे किंवा या हॉटेलमध्ये जाणारे आणि तिकडे मोठ्या स्क्रीनवर आपण मॅच बघायचे. लगेच तो त्याची जपमाळे ती बाजूला ठेवतो आणि जातो. म्हणजे यांचा निश्चय कसा असतो, निश्चय करायचा प्रयत्न करतात, पण मायेनी जर एक एजंट पाठवला तिचा, कुठे एक मित्र पाठवला किंवा सिनेमा काही अशा यांनी त्यांचा निश्चय ते लगेच मोडतात आणि ते पुढे जाऊ शकत नाही. पण फळाच्या बाबतीत मात्र त्यांचा निश्चय असू शकतो की ते म्हणू शकतील नाही माझा बिझनेस आहे तर मी येऊ शकत नाही क्रिकेट मॅच बघायला, खूप लॉस होईल, आता दिवाळी दसरा जवळ आलाय तर माझा बिझनेस आता इकडे खूप खरेदी करायला माणसं येतात. फळाशी निगडीत त्यांचा निश्चय अगदी दृढ असतो. पण जपाच्या बाबतीत मात्र असा असतो, जेव्हा माया एखादी तिचा एजंट पाठवते तेव्हा मात्र तो निश्चय त्यांचा राहत नाही. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जे आरंभी विषा समान प्रतीत होते परंतु शेवटी अमृत तुल्य असते आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती केलेले करते त्या सुखाला सात्विक सुख म्हटले आहे. श्लोक क्रम 38. इंद्रियांच्या विषयांशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख जे प्रारंभी अमृतासारखे भासते परंतु जे विषयाप्रमाणे असते त्या सुखाला राजसिक सुख म्हटले जाते.
आणि जे सुख स्वरूप साक्षात्कारा याकडे लक्ष देत नाही, जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहमयी असते आणि जीत ते निद्रा, आळस व प्रमाद यापासून उत्पन्न होते, त्या सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण. आता सात्विक सुख कशी असते बघा. आता मी तुम्हाला सांगितलं पहाटे 4ला उठा, जप करा. तुमचं असं लक्षात येईल जप तर आपला छान झालेला आहे, खूप दिवसही चांगला गेलेला आहे, तुमची कामं ही सगळी व्यवस्थित झालेली आहे आणि जो एंड आहे तो म्हणजे अगदी छान झालेला आहे. शेवटी रात्र झाली आहे, तुम्हाला वेळ सुद्धा हातात आहे. तर आता हे जे आहे सकाळी 4ला उठणं म्हणजे साखर झोप असते आपली, त्यावेळेला उठणं म्हणजे हे विष समान आपल्याला वाटतं. पण शेवट कसा होतो, आपली सगळी कामं झालेली असतात, जप चांगला झालेला असतो, अमृत तुल्य असतं. आता जे राजसिक सुख असतं तर ते कसं असतं, प्रारंभी असं वाटतं अमृत तुल्य वाटतं, पण खरं म्हटलं तर ते विष समान असतं. आता उदाहरणार्थ जिव्हेला काय आवडतं, चांगलं चमचमीत खायला आवडतं किंवा ड्रिंक्स घ्यायला आवडतात, असं जिव्हेला आवडतं. पण असं केल्याने ते खूप चांगलं लागतं, आपल्याला आनंदही होतो, पण त्याचं शेवट काय होतं, आपल्याला कुठला तरी रोग होतो. म्हणजे ते जे अमृततुल्य सुरुवातीला जे वाटतं ते शेवटी कसं वाटतं, ते शेवटी त्यांनी दुःख होतं, रोगराई निर्माण होते. तर ते विषासारखं आहे हे आपल्याला कालांतराने समजतं. आणि तामसिक सुख म्हणजे काय, ही लोक जणू काही यांना अज्ञान अंधकारात असल्यामुळे त्यांना ज्ञानच नसतं आणि आरंभापासून शेवटपर्यंत हे विषासारखं असतं. उदाहरणार्थ एका माणसाला खूप झोपायला आवडतं, वेळ मिळाला तेव्हा तो झोपतो. म्हणजे काय, हा जो माणूस आहे हा कुठलीही प्रगती करू शकत नाही, कुठल्याही क्षेत्रामध्ये तो प्रगती करू शकत नाही. आध्यात्मिक तर सोडाच, भौतिक सुद्धा प्रगती तो करू शकत नाही. तर याला तामसिक सुख म्हटलंय. आता हे परत त्यांनी तेच सांगितलंय 18.20, पण स्लाइड त्यांनी इकडे दाखवलेली आहे की ज्या विविध रूपांमध्ये आपल्याला एकच परमात्मा दिसतो, हे जे ज्ञान आहे याला सात्विक म्हटलेलं आहे. हरे कृष्णा. इकडे पण निश्चयाबद्दल सांगितलेलं आहे. कुमुद माताजी. येस माताजी. हे पार्थ, जो निश्चय अचल आहे, जो योगाभ्यासाद्वारे खंबीरपणे धारण केलेला आहे आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो, तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय. हरे कृष्ण. म्हणजे आता बघा इकडे त्यांनी श्रील प्रभुपादांचा निश्चय दाखवलेला. प्रभुपादांचं जे जीवन होतं त्या जीवनामध्ये त्यांनी जे जे काय ठरवलं होतं ते कार्य ते त्या वेळेला करायचेच, असं कधीच झालं नाही की त्यांनी सांगितलं. आता ते इंडियातून अमेरिकेला गेले, अमेरिकेला ते पोचले, तिकडे 6 वाजलेले असतील तर ते नेहमी सकाळी मॉर्निंग वॉकला जायचे. तिकडे समजा जर ते 8 वाजलेले असतील, मग कुठल्याही देशात असू दे, इंडिया असू दे, जपान असू दे, ऑस्ट्रेलिया, अमेरिका, इंग्लंड, युरोप, कुठेही असू दे, 8 वाजले की ते भागवतम क्लास म्हणजे भागवतावर प्रवचन करायचे, भागवतमचा क्लास घ्यायचे. संध्याकाळी 5 ते इतर लोकांना भेटायचे आणि मग नंतर रात्री ते त्यांचं वाचन, त्यांचं रेकॉर्डिंग किंवा डिक्टाफोनवर ते सांगायचे, काही ट्रान्सलेशन वगैरे करायचे. हे त्यांचं काम. मग देश कुठलाही असो पण त्या वेळेला ते करायचेच, असा त्यांचा निश्चय होता. अतिशय दृढ निश्चयी होते.
हा, आता आपण हे इकडे घेऊया इथपर्यंत आणि मग थांबूया. कुमुद माताजी. हरे कृष्णा. हा, मग एक हा, श्लोक क्रम 42. शमो दमस्तपशौचम शांतिरार्जवम एव च ज्ञानम विज्ञानम आस्तिक्यम ब्रह्म कर्म स्वभावजम. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकता, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणानुसार ब्राह्मण कर्म करतात. 43वा श्लोक. शौर्यं तेजोधृतिर्दाक्ष्यं युद्धे चाप्यपलायनम दानम ईश्वर भावश्च क्षात्रम कर्म स्वभावजम. शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणानुसार क्षत्रिय कर्म करतात. श्लोक क्रम 44. कृषी गौरक्ष वाणिज्यम वैश्य कर्म स्वभावजम परिचर्यात्मकम कर्म क्षुद्रस्यापि स्वभावजम. कृषी, गोरक्ष आणि व्यापार हे वैश्याचे स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम व इतरांची सेवा करणे हे शूद्राचे कर्म आहे. हरे कृष्णा. हा, तर आता इकडे बघा काय सांगितलंय की ब्राह्मण आपण कोणाला म्हणतो की गुणाद्वारे ठरलं जातं की हा ब्राह्मण आहे, हा क्षत्रिय आहे, हा वैश्य आहे की शूद्र आहे. तर ब्राह्मणांमध्ये 9 गुण पाहिजे. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता, धार्मिकता. हे जर गुण असतील तरच आपण म्हणू शकतो की हा ब्राह्मण आहे. हे 9 गुण आहे. असं नाही माझ्यामध्ये 8 गुण आहे, एकच गुण नाहीये, फक्त सहनशीलता नाहीये माझ्यामध्ये, बाकी सगळं आहे, नाही, तो ब्राह्मण होत नाही. आता क्षत्रिय मध्ये 7 गुण पाहिजे. शौर्य बघा, ते लढाईला जातात किंवा ते राज्यकारभार सांभाळतात. त्यांच्यामध्ये तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य, नेतृत्व, ते लीडर्स असतात किंवा ऍडमिनिस्ट्रेटर्स असतात. हे 7 गुण आहेत. 7पैकी 7 गुण असेल तरच आपण त्या माणसाला क्षत्रिय म्हणू शकतो. आणि वैश्य कोण असतो? जो बिझनेस करतो किंवा ऍग्रिकल्चर, बँकिंग करतो, याला वैश्य म्हटलेलं आहे. आणि शूद्र जो आहे, शूद्र हा फक्त सेवा करतो. हा इतर म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय किंवा वैश्याच्या घरी तो नोकर म्हणून काम करतो, तर याला शूद्र म्हणतात. शूद्र म्हणजे सर्व्हिस टू अदर्स. आणि व्यासदेवानी श्रीमद भागवतम मध्ये लिहिले, कलो शूद्र संभवा. बघा, म्हणजे शास्त्र आपले डोळे उघडतात. तुमच्यामध्ये आहेत का हे सगळे गुण? 9 गुण असतील तरच तुम्ही स्वतःला ब्राह्मण म्हणू शकता. आडनावावरून तुम्ही म्हणू शकत नाही की हा ब्राह्मण आहे, किंवा आपल्या जन्मात आपल्याला जन्म जर ब्राह्मण कुळामध्ये मिळाला, त्या जन्मावरून आपण ब्राह्मण होत नाही. आता हा संपवते आणि उद्या जो अर्धा अध्याय आहे तो अर्धा अध्याय उद्या घेते. आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? माताजी, रेकॉर्डिंग स्टॉप.